नमस्कार, मी अर्चना. उमंग फूड या रेसिपी चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा आपल्याला चहाच्या वेळेला किंवा फावल्या वेळेत काहीतरी स्नॅक्स खावेसे वाटतात. काही वेळेस ते घरात अवेलेबलही असतात, कधी नसतात. ऐन वेळेला बनवायचाही आपल्याला कंटाळा येतो आणि बाहेरून आणायचाही कंटाळा येतो. पण आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती तुम्ही एकदा बनवली की 15 ते 20 दिवस आरामात स्टोअर करू शकता आणि तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ती खाऊ शकता. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला. आता तुम्हाला मी एक पुरी तोडून दाखवते. तुम्ही आवाज ऐकून समजू शकता की किती छान क्रंची अशा तळल्या गेल्या आहेत आणि हाताने छान असा चुरा होतोय त्याचा. ते खूप क्रंची झाले आहेत. मैत्रिणींनो, स्नॅक्स बनवण्यासाठी सर्वात आधी आपण घेऊयात 2.5 कप मैदा. त्यामध्ये मीठ टाकून घेऊ. मीठ आपल्याला चवीला जेवढं हवं असतं त्यापेक्षा थोडंसं जास्त टाकायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. मीठ मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तूप टाकून घेऊ. आणि हे छान मिक्स करून घेऊ आता आपण. मैत्रिणींनो, आपण तूप छान मैद्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता त्याची मूठ बनवून पाहू ते व्यवस्थित बनलं आहे का. तर त्याची छान मूठ बनते म्हणजे ते व्यवस्थित मिक्स झालं आहे. तर त्यामध्ये आपण आता 1 चमचा जिरे टाकून घेऊ. अर्धा चमचा ओवा आपण हातावर असा बारीक करू थोडासा, म्हणजे छान वास येईल आणि चव येईल. तसेच 1 चमचा मिरेपूड घेतली आहे मी आणि 2 ते 3 चमचे, तुम्हाला जेवढी कसुरी मेथी आवडत असेल तसे तुम्ही टाकू शकता. मला जास्त आवडते म्हणून मी 3 चमचे घेतली आहे. ती व्यवस्थित भाजून आणि थोडीशी क्रश करून घेतली होती मी. ते छान मिक्स करून घेऊत आपण. आता हे पीठ मळण्यासाठी आपण कोमट पाणी वापरणार आहोत. पाणी आधीच कोमट करून ठेवलं होतं. ते जास्त गरमही नको आहे आणि थंडही नको आहे. आपल्याला याचा छान घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडं घट्ट ठेवायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता मी छान घट्ट असं पीठ मळून घेतलं आहे. आता हे मळलेले पीठ आपण या भांड्यामध्ये झाकण लावून 15 ते 20 मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवूयात. आता आपण 2 चमचे मैदा घेऊयात आणि त्यामध्ये 2 चमचे तूपही ॲड करणार आहोत. याची आपल्याला छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, आपण याची छान अशी पेस्ट बनवून घेतली आहे. वीस मिनिटं झाली आहेत मैत्रिणींनो. आपण पेस्ट बनवून बाजूला ठेवली आहे. आता आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते पुन्हा घेऊ आणि हलक्या हाताने परत मळू एकदा. आपलं पीठ मळून झालं आहे. आता आपण चपातीसाठी जसे गोळे बनवतो त्या आकाराचे आपल्याला एक समान गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, सर्व पिठाचे मी एक समान असे गोळे बनवून घेतले आहेत. आता हे गोळे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि एक एक गोळा करत त्याची छान अशी पोळी लाटून घेऊ. आता पोळी लाटताना जर गरज वाटली तर आपण मैदा लावून घेऊ.
आपण ही पोळी सर्व बाजूने एक समान लाटून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, आपण छान पोळी लाटून घेतली आहे। आता पोळी किती पातळ लाटली तुम्ही पाहू शकता। आता ही पेस्ट आपण या पोळीवरती व्यवस्थित लावून घेऊ। पेस्ट व्यवस्थित पसरून घेऊ पोळीवरती आपण। आणि या पोळीचा आपण आता रोल बनवणार आहोत। तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, आपण छान असा रोल बनवून घेतला आहे। आता या रोलचे आपण पेढ्याच्या आकाराचे छोटे छोटे पीस बनवून घेणार आहोत। अशाच प्रकारे आपल्याला बाकीच्या गोळ्यांचे पीस बनवून घ्यायचे आहेत। तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, सर्व गोळे लाटून रोल बनवून त्याचे छान असे छोटे छोटे पीस बनवून घेतले आहेत आपण। आता त्यातील एक पीस घेऊन मी तो हलक्या हाताने प्रेस करून घेणार आहे आणि त्याची छान अशी पुरी लाटून घेऊयात आपण। आपल्याला पुरी पातळ लाटायची आहे। आणि आता त्या पुरीवरती आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे। तूप थोडंसंच लावायचं आहे आपल्याला। आता पुरी आपण मधून फोल्ड करून घेऊत आणि अजून एक फोल्ड देऊ पुरीला आपण आणि हलक्या हाताने पुन्हा एकदा लाटू, म्हणजे तळताना कडा निसटणार नाहीत तिच्या। आणि फोर्कच्या सहाय्याने याला असे छेद करू, म्हणजे तळताना ते फुगणार नाहीत, त्यांना छान क्रंच येईल। आणि अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या करून घेऊत आपण। तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या लाटून तयार करून घेतल्या आहेत। आता आपण त्यात तळून घेऊयात। पुऱ्या तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे। तेल आता गरम झालं आहे। आपण गॅस मीडियम फ्लेमवरती करून घेऊयात। आणि त्यामध्ये पुऱ्या सोडत आपण एक एक करून। पुऱ्या आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या आहेत। तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, पुऱ्यांना छान ब्राऊन असा कलर आला आहे। आपल्याला पुऱ्या मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या आहेत आणि जास्त ब्राऊन होऊन द्यायचं नाही आहे त्यांना। तर आपण या पुऱ्या आता काढून घेऊयात। अशाच प्रकारे आता आपल्याला बाकीच्या सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत। तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, आपण सर्व पुऱ्या छान अशा तळून घेतल्या आहेत। आता तुम्हाला मी एक पुरी तोडून दाखवते। तुम्ही आवाज ऐकून समजू शकता की किती छान क्रंची अशा तळल्या गेल्या आहेत आणि हाताने छान असा चुरा होतोय त्याचा। ते खूप क्रंची झाले आहेत। चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी स्नॅकची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा। तसेच रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजेच मी अशी कोणतीही नवी रेसिपी अपलोड करेल तर सर्वात आधी ती तुमच्यापर्यंत पोहोचेल। चला तर मग भेटूयात पुन्हा एका नव्या रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय।